नटवर्य प्रभाकर स्मृती महोत्सव 12 आणि 14 मार्च 2022 या दिसा पेडणेच्या भगवती देवीच्या देवळाच्या प्रांगणात ही कार्यावळ जातली। या निमतान कहाणी पणशीकरांची ही एक विशेष कार्यावळ जातली। दुसऱ्या दिसा सांजेच्या 6 वरांचेर फामाद नाट्य कलाकार आणि निर्मात्या जानवी पणशीकर हांची मुलाखत आसतली आणि ताचे उपरांत रातच्या वेळार इथे ओशाळला मृत्यू हे मराठी नाटक सादर जातले, अशी माहिती केशव पणशीकर हाणें पत्रकार परिशदेत दिली। यांच्या संयुक्त विद्यमानं नटवर्य प्रभाकर पणशीकर स्मृती महोत्सव रविवार दिनांक 13 मार्च 2022 आणि सोमवार दिनांक 14 मार्च 2022 या दिवशी पेडण्यातील भगवती मंदिराच्या प्रांगणामध्ये संपन्न होणार आहे। रविवारी म्हणजे दिनांक 13 मार्च 2022 या दिवशी संध्याकाळी 6 वाजता या कार्यक्रमाची सुरुवात होईल। एक विशेष हा कार्यक्रम या ठिकाणी सादर होणार आहे आणि तो म्हणजे कहाणी पणशीकरांची। या कहाणी पणशीकरांच्या कार्यक्रमामध्ये त्यांच्याबरोबर किंवा त्यांचे शिष्य म्हणजे प्रभाकर पणशीकरांचे शिष्य जे मुंबई आणि पुणे या ठिकाणी रंगभूमी गाजवत आहेत, असाच एक कार्यक्रम संध्याकाळी 6 वाजता सुरू होणार आहे। आणि या कार्यक्रमामध्ये सुप्रसिद्ध नाट्य कलाकार आणि निर्मात्या जान्हवी पणशीकर यांची प्रकट मुलाखत होणार आहे। त्यानंतर संध्याकाळी 7 वाजता श्री साई कला मंडळ सांगोलडा प्रस्तुत 3 अंकी ऐतिहासिक नाटक इथे ओशाळला मृत्यू हे सादर केलं जाईल।